माणसांबरोबर मला ही फिल्म करायला मिळते याचा मला खरंच खूप आनंद आहे. वा, या सगळ्या अनुभवी लंडन वेदरचं तर त्याच्यात असं लिहिलेलं आहे 15 मिनिटांनी पाऊस पडणार आहे. सो 15 मिनिटांनी पाऊस पडायचा आणि तो 15 मिनिटच पडणार आहे की तो 15 मिनिटच पडायचा आणि थंडी पडायची. त्यामुळे तिथे प्रचंड थंडी होती, कधी पाऊस पडायचा. आणि एक आमचा मेजर सिक्वेन्स शूट करत होतो आम्ही अंकुश दादा बरोबर. तो वन शॉट होता काहीतरी, मुख्य 3-3.5 मिनिटाचा सीन आहे तो. आणि बाहेर ढगाळ वातावरण असल्यामुळे पाऊस पडून गेल्यामुळे डबल इंद्रधनुष्य आलं होतं. म्हणजे इंद्रधनुष्य आलं होतं, त्याच्या वरती एक आलं होतं. म्हणजे मी गमतीने म्हणतो की एक इंद्रधनुष्य आलं होतं, त्याला बघायला दुसरं आलं होतं. तू काय करतो इकडे? मला वाटलं. आणि ते एवढं ब्युटीफुल सुंदर होतं ते की परिसरानं बोलत असत, दोन मिनिटं द्या, हा मुवमेंट कोण छोडेल. तर नंतर निघतं ना ते इंद्रधनुष्य थोडा वेळ राहून. मग मी जाऊन पटापटा तिकडे शूट केलं, ते काही एक व्हिडिओ पण केला, तो माझ्या इंस्टाग्रामवर टाकला पण. पण मला म्हणायचं की हे असं म्हणजे खूप सुंदर मोमेंट आम्ही सिनेमात अनुभवलेले आहेत, पण निसर्गाने पण त्यावेळेला असा एक मोमेंट दिला जो आयुष्यभर माझ्या लक्षात राहील. वा अंकुशदा, मी असं ऐकलंय की शूटिंग स्थळी एक प्लेन रोज जायचं, त्याच्यावर पण मस्त बर्मिंगहम मधली हवा आणि स्वच्छ शुभ्र असं ढगाळ असलेलं वातावरण, मस्त हवा खूप सुंदर. आणि अशा वेळेला एक बरोबर एक काय असेल तर आम्ही मस्करीत म्हटलं की बहुतेक या बर्मिंगहमचा कोणतरी शेतकरी असावा, तो आपल्या शेतात आलेला असावा. आणि मग 12 वाजता दुसरं जायचं तर आम्ही म्हटलं हे कशासाठी जात असेल. मी म्हटलं ही त्याची बायको जात असेल डबा घेऊन बहुतेक. आणि तुम्हाला खोटं वाटेल, तिथल्या माणसाने, तिथला जो ड्रायव्हर होता, पंजाबी ड्रायव्हर होता, त्याने सांगितलं हे खरंच विमान एका फार्मरचं आहे, त्याची एवढी शेती आहे की ते विमान जेव्हा जातं त्याला ते बघण्यासाठी, लक्ष ठेवण्यासाठी किंवा खत टाकण्यासाठी किंवा अजून काही करण्यासाठी, बियाणं टाकण्यासाठी त्याला त्या विमानाचा वापर करावा लागतो. म्हटलं हीच सुबत्ता आपल्या महाराष्ट्रात, आपल्या भारतात येऊ दे. दिवसाने आम्हाला अभिमान सांगतो काय बाबा, हे आपला फार्मर, आपला शेतकरी वजन चाललाय आणि येणार, मला खात्री आहे. मला नेहमी असं वाटतं या इतक्या वर्ष म्हणजे मी जी गोष्ट कुठे कुठे बाहेर जाऊन बघून आलो ती मला असं वाटायचं की मी नेहमी म्हणतो की बाबा आपला फोटो मोबाईलमध्ये घेता यायला पाहिजे, आपला फोटो व्हिडिओ कॉल म्हणजे आपल्या दुसऱ्या शहरातला, दुसऱ्या गावातला किंवा अमेरिकेतला माणूस आपल्याला त्या ह्याच्यामध्ये फोनमध्ये दिसायला पाहिजे. आणि तो दिसायला लागला. मला माहिती होतं कोणतरी तिकडे त्यावेळेला तयारी करत असेल, जाता मी बोलतो तर आता सुद्धा कोणती तयारी करत असावं असं मला वाटतं. तर ही मजा होती, काही गोष्टी तिथे इतक्या छान छान घडल्या ज्या आम्हाला आवडल्या. स्वच्छ वातावरण असल्यामुळे, सगळे रस्ते स्वच्छ असल्यामुळे, ट्रॅफिकला कुठल्याही प्रकारचा त्रास नसल्यामुळे हा लोचा जर ऍक्च्युली सक्सेसफुल झाला तर इट विल बी गुड. सो प्लीज ऑडियन्सेस कम टू द थिएटर, वॉच लोचा आणि मेक इट अ सक्सेस. आणि चित्रपटात काय फरक आहे, म्हणजे वेगळं काय दाखवलंय? ते एक सिंगल लोकेशन असतं, आपण वेगळ्या वेगळ्या लोकेशन वर जाऊ नाही शकत कारण जे स्टेज आपल्याला थोडेसे प्रोहिबिशन असतात. पण जेव्हा याचं चित्रण होतं, जेव्हा याचं फिल्म वी राईट, तर आपण लोकेशन एक्सप्लोर करू शकतो, स्क्रीन प्ले वेगळ्या हिशोबाने लिहू शकतो. इनफॅक्ट जो क्लायमॅक्स जो आम्ही सांगतो आहे की इट्स अ डिफरंट इमोशनल क्लायमॅक्स, तो तसा क्लायमॅक्स नाटकात नव्हता. Yeah.